नमस्कार, मी माधुरी दोबोले. आज आपण स्वातंत्र्य दिनाबद्दल माहिती पाहूयात. उत्सव 3 रंगाचा आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी हा भारत देश घडवला. 15 ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. याच दिवशी 1947 साली आपली इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्तता झाली. 15 ऑगस्ट रोजी स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर मध्यरात्री तिरंगा फडकावून भारताच्या सार्वभौमत्वावर शिक्कामोर्तब केलं. हे स्वातंत्र्य लाभावं यासाठी अनेक ज्ञात अज्ञात देशभक्तांनी इंग्रजांशी लढा दिला होता. आपल्या प्राणांचं बलिदान दिले, तुरुंगवास भोगला. त्या सर्वांची कृतज्ञ आठवण म्हणून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि आपलं स्वातंत्र्य अबाधित राखण्याची प्रतिज्ञा करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी राजधानी नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर प्रमुख कार्यक्रम असतो. तेथे देशाचे पंतप्रधान ध्वजारोहण करतात. त्यापाठोपाठ फुले उधळली जातात. शांततेची प्रतीक समजली जाणारी शुभ्र कबुतरं उडवली जातात. सोबत रंगीबेरंगी शेकडो फुगे व पतंग देखील उडवले जातात आणि मग 21 तोफांची सलामी दिली जाते. त्यानंतर पंतप्रधान जनतेला उद्देशून केलेल्या भाषणात देशाच्या सर्वांगीण प्रगतीचा आढावा घेतात आणि भविष्यातील सरकारच्या योजनांची माहिती देतात. देशभरात सर्वत्र सरकारी व खाजगी संस्था, शाळा, महाविद्यालये उत्साहाने स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. इमारतीवर दिव्यांची रोषणाई केली जाते, रांगोळ्यांची सजावट केली जाते. स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ गौरवपर भाषणे होतात. सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. देशभक्तीपर गीते गायली जातात. मिठाई वाटली जाते. आपण स्वतंत्र आहोत आणि यापुढेही स्वतंत्र राहू याचा अभिमान आणि आत्मविश्वास जागवणारा हा सण आहे. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, भारत माता की जय.